दुधना फिश परतूर मित्र जेवायला आलेले आहेत, त्यांना विचारू टेस्ट कुठून आले भैया? मावपाटा देऊन आलेले आहेत मित्र. कस काय टेस्ट कस काय आपली? ओके धन्यवाद भाऊ. ग्राहकांना काय सांगू इच्छिता? ओके धन्यवाद भाऊ. तर मित्रांनो जबरदस्त मासे खायचे असतील तर हॉटेल दुधना फिशला अवश्य भेट द्या. एक वेळ नक्की भेट द्या. धन्यवाद.